नमस्ते, मी उज्ज्वला, महाराष्ट्र पुण्याहून। कोविडमुळे 2 वर्ष झाले आपल्या सगळ्या सणांना एक झाकोळलेपणा आलेला आहे। त्यामुळे सण असे उत्साहामध्ये साजरे होत नाही, पण त्या मानाने म्हणजे गेल्या वर्षीच्या मानाने यावर्षी आपण बऱ्यापैकी चांगले सण साजरे केलेत आणि त्याच्यामध्येच हा नवरात्रीचा सण आत्ताच झालेला आहे। शिवाय दसरा सुद्धा कालच झालेला आहे आणि दसऱ्याला आपण जी काही फुलं वापरली, आता ही फुलं आपण आपल्या बागेमध्ये वापरू शकतो आणि ती कशा पद्धतीने वापरू शकतो याबद्दल आज आपण बोलणार आहोत। तसं फुलांपासून कंपोस्ट कसं बनवायचं किंवा या झेंडूच्या फुलांपासून आपण कुठल्या प्रकारे खत बनवू शकतो यासाठी माझी बाग 143 नंबरचा व्हिडिओ माझा ऑलरेडी आहे, तो तुम्ही पाहू शकता। त्यामध्ये मी डिटेलमध्ये सगळं सांगितलेलं आहे। तर ही झेंडूची जी फुलं असतात यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम असतं। याशिवाय आपण ही जी मध्ये आंब्याची पानं लावतो किंवा अशोकाची पानं लावतो किंवा काही जण आपट्याची पानं लावतात, तर अशी जी ही पानं असतात ही हिरवीच असतात आणि हिरवी असतानाच आपण काढलेली असतात। जेव्हा पानं सुकलेली असतात आणि तेव्हा त्याचं खत बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये कमी प्रमाणामध्ये नायट्रोजन सारखा पदार्थ असतो, कारण जेव्हा पान पिवळं पडतं तेव्हा झाड त्यातली सगळी पोषक द्रव्य खेचून घेतो आणि पानाला आपल्यापासून वेगळं करतो। पिवळं झाल्यामुळे आपण सुद्धा ते पान बाजूला काढून टाकतो, त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट्स खूप कमी प्रमाणामध्ये असतात। पण जेव्हा आपण हे असे हार बनवतो तेव्हा ही पानं हिरवी असतात, म्हणजे ह्याच्यामध्ये ती सगळी पोषक तत्व अवेलेबल असतात जी झाडाच्या वाढीसाठी आवश्यक असतात। तर या सगळ्या फुलांना आपण पाण्यामध्ये भिजत घालायचं 3 दिवस आणि ते पाणी दुप्पट साध्या पाण्यामध्ये मिसळून आपण आपल्या सगळ्या झाडांना याचं लिक्विड खत देऊ शकतो। लिक्विड खत हे खूप उपयोगी आहे। थंडीच्या दिवसांमध्ये आपण कोणत्याही झाडांना म्हणजे परमनंट असो, तात्पुरत्या स्वरूपाचे असो, सीझनल म्हणतात ज्यांना, किंवा मग शोभेचे असो, कुठल्याही झाडांना आपण आता हिवाळ्यामध्ये सॉलिड फॉर्म मधली खतं घालत नाही, तर त्यांना आपल्याला अशी लिक्विड खतं घालायची असतात। लिक्विड खतांचे खूप सारे प्रकार चॅनलवरती अवेलेबल आहेत, तुम्ही ते पाहून कोणतंही लिक्विड खत 10 ते 15 दिवसांच्या अंतराने द्यायचं आहे। हिवाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे 15 पेक्षा जास्त दिवसांचा काळ जरी मध्ये गेला तरी सुद्धा काही हरकत नाही, कारण या दिवसांमध्ये खूप कमी खताचा वापर लागतो आपल्या झाडांना आणि सॉलिड फॉर्म मध्ये आपण ते ऍड केल्यामुळे ते पुरेसं असतं। पण आता ही झेंडूची फुलं किंवा ही पानं वगैरे फेकून देण्यापेक्षा यापासून आपण खत बनवू शकतो आणि जी काही आपण सीडलिंग केलेली आहे त्यापासून जी रोपं तयार झाली आहे त्यांना थोड्या प्रमाणामध्ये हे आपण लिक्विड फर्टिलायझर देऊ शकतो, किंवा जी परमनंट झाडं आहेत त्यांना सुद्धा आपण अशा प्रकारे लिक्विड फर्टिलायझर देऊ शकतो। तर हा झाला पहिला उपयोग। याशिवाय तुमच्याकडे जर जास्त फुलं असतील, लिक्विड खत झाल्यानंतर सुद्धा जी फुलं निघतात, पाणी वापरल्यानंतर जी फुलं उरतात त्यांचं सुद्धा तुम्ही कंपोस्ट बनवू शकता। कंपोस्ट कसं बनवायचं आहे हे 143 नंबरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे। शिवाय तुम्ही याचं एन्झाईम सुद्धा बनवू शकता। हे एन्झाईम आहे आणि जेव्हा मी 143 नंबरचा व्हिडिओ केला तेव्हा मी हे बनवायला टाकलं होतं, तुम्ही पाहू शकताय। फुलाचा रंग या पाण्याला आलेला आहे आणि खूप उपयोगी असं एन्झाईम असतं। एन्झाईम हे क्लिन्झर सारखं आपल्या झाडांवरती काम करतं आणि या फुलाच्या एन्झाईमचा सुद्धा वापर आपल्या बागकामामध्ये आपण करू शकतो। एन्झाईम वापरताना याचं प्रमाण खूप कमी घ्यायचं असतं। एन्झाईम साठीचा सेपरेट व्हिडिओ चॅनलवर अवेलेबल आहे, इथं मी आय बटन वरती त्याचा नंबर देईल, तर तुम्ही तो व्हिडिओ हा व्हिडिओ झाल्यानंतर पाहू शकता, किंवा मग व्हिडिओच्या शेवटी जी एंड स्क्रीन येते त्याच्यावरती त्या व्हिडिओचा नंबर तुम्हाला दिसेल, यानंतर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता। तर झेंडूच्या फुलांचं खत हे आपल्या झाडांसाठी खूप चांगलं असतं। झेंडूचं जर रोप एखाद्या इतर दुसऱ्या कुठल्या रोपाच्या कुंडीमध्ये लावलं तर त्या झाडाला कधीही कीड लागत नाही, कारण झेंडूच्या मुळांमध्ये असा एक घटक असतो जो आपल्या झाडाला कुठल्याही कीटाणूंपासून संरक्षण देत असतो। आपल्या झाडाचं मातीमधून कुठलीही फंगस किंवा कुठलाही आजार होत नाही आपल्या दुसऱ्या झाडाला। त्यामुळं तुळशीमध्ये वगैरे कधी कधी झेंडूचं रोप उगवून येतं, तर ते उपटून टाकू नका, चांगलं असतं ते, त्यामुळे तुळशी सुद्धा खूप चांगली वाढेल। आणि आवर्जून तुम्हाला लावायचं असेल तर तुळशी आणि झेंडूचं रोप तुम्ही एकत्र एका कुंडीमध्ये लावू शकता। इतर कोणत्याही कुंडीमध्ये तुम्ही झेंडूच्या बिया जर टाकल्या, झेंडूच्या बिया म्हणजे काय तर हा जो झेंडू असतो याच्या या ज्या खाली असतात काळ्या रंगाच्या बिया, यांना
झेंडूच्या बिया म्हणतात. तर आता ही जी हायब्रिड जात आहे याच्या या बिया तितक्याशा काळ्या नसतात आणि जे गावरान झेंडू असतात, आता गावठी झेंडू म्हणजे ते छोट्या आकारामध्ये जे झेंडू असतात ते गावरान असतात आणि त्याच्यामध्ये बिया खूप पटकन तयार होतात आणि त्याच्या बियांपासून झेंडूची रोपं लवकर तयार होतात. तर जर तसे झेंडू तुमच्याकडे असतील तर तुम्ही ते साठवून त्याच्या बिया सुद्धा तयार करू शकता किंवा असंच्या असंच झेंडूचं हे फूल आहे हे तुम्ही मातीमध्ये पुरू शकता. त्यांनी सुद्धा खत होतं आपलं. म्हणजे थोडीशी माती उकरायची, त्याच्यामध्ये हे झेंडूचे 2-3 फुलं टाकायची आणि मातीने पुन्हा झाकून टाकायचं. ते सुद्धा एक प्रकारे खताचं काम करतं. हळूहळू डिकम्पोस्ट होतात ही झेंडूची फुलं आणि आपल्या झाडाला खत मिळतं. आपलं झाड इतर कीटाणूंपासून किंवा इतर कोणत्याही पेस्ट पासून दूर राहतं. याचा जो वास असतो त्याच्यामुळे मुंग्या वगैरे सुद्धा लागत नाहीत आपल्या झाडाला. त्यामुळं झेंडूचा खूप प्रकारे आपल्या बागकामामध्ये उपयोग आहे आणि शिवाय ही टाकून देणार असतो आपण फुलं, तर यांचा वापर जर असा केला तर आपल्या बागेला खूप फायदा होतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा आणि माझी बाग या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.